ती पिशी होई तुका जेव्हा येते जेव्हा भरा तो कुठवर टाका तरी घटात तर मी लावल्यात ना तर कोण मोठी त्याचा तू वाटता का मारी त्याला पाय मला तर क्लिअर केलं म्हणजे वावरा क्लिअर हो हो पासून हिला तर होतो मग आड वाढवा माझ्या पासून तुला जा कामा धंद्यात क्लिअर ना व्हिडिओ बरोबर यातच थांबून बसतंय ना भाकरी तर भाकरी उभ्या राहा त्यात भाजी टाकतोय भाकरी टाकते चुलील काय आता बजा काय टाकतो तव्यावर भाकरी बाजूची या थंडी येतात तर शर्ट घाला स्वेटर घाला उघडे किती फिरतात नाही तर का शर्ट घातला तर थंडी येतली शर्ट नाही घातला तर थंडी येतली आणि मम्मी लागता का म्हणे म्हणून तुम्ही उघडे ती का नाही लागत ती बरी आहा तुम्ही तुमकाच लागतेली मग हो तुझे काय काय असं पहिलं आमचा बर्थडे ना बुवाला केकच बनव कसलं बुवाला केक होय होय मस्त आहे तुला शी पप्पा कडे देखाव दो गुवा लोक म्हणजे गुवाचं फक्त चित्र आणि मेनवरती नाव होय याचे ते सुरू ओरिजिनल केक ना तो काय करता रोज त्याची बहीण तो त्याचा भाव असतो तो बहिणी सारखं मागे दिसतात गुखा म्हणजे त्याच्या बर्थडे दिवशी त्याची बहीण काय करतात केक वरती गुवाचं चित्र तयार करतात आणि बर्थडे गिफ्ट करतात कसं आहे मी माझ्या भावाला ते गिफ्ट आले केक ह्यो बाबा रोज सांगतात गुखा आता ह्यो गु ते मी बरं येतलं तो कापता आणि त्याला गु बरं येत आणि बाकीचे सगळे तुम्ही पण बरे आहे का गु खावायची खूप इच्छा मी गु आणलं त्याचा बाबू बोल बाबू तुला गुखा बोलला माझं विचार सेटअप बघ ये तुका काय करता गिळाक गावताला मा हट काय करू नको मी गो आहे ते निघताला फक्त निघताला हो काय नको गादीवर बसायला आता तुका ते घालून घेतलेलं ना तुका उठो गेलो विचारलं हो जो बरले का तो भरे होते का जो बरला कुशी गुन्हा तुझं भाग्य तो ठीक येऊन भरले तू मी कधी बाल माझ्या प्रश्न आहे ना फक्त फोन बघू नका का हो आपण फोन करतो आणि का सांगतो तुम्ही फोन फोन बघून काय शिवाजीचा बघतोय काय ती बालमानचा बघतोय ना माझा बालमानसाची फोनवर काय माझा काही चालतं तर फोन करा का नंबर घेऊ शाहरुख खान ना जो बायची जाता का बालमानचा फोन करतली काय उंटत त्या माझ्याबरोबर इंग्लिशात काय ते उंटत आणि मग आता कमी असतात फोन करा का तुका दाखवते मग विचारतात का नाही विचारतात का नाही तुका तुझ्या विचारतात तुका बाल माणसं विचारतात उद्योग त्यांना का आता विचारतो माणूस असतो आता अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन मम्मी तुम्ही अमिताभ बच्चन मम्मी आहे बच्चन पाठीला फोन करतो आणि विचारतो फिरी असं काही विचारतो आपल्याबरोबर बोला पैसे योजना योग रुपये बोलाच्या का आम्ही घेऊन येऊ काय बाल म्हणजे तुम्ही एका म्हणून तुम्हाला आहे आपले दाखायचं येईल काय तुका मेसेज नू फोन डायरेक्ट मेसेज नाही आमचे बोलले की वाटेचे दात याच्यावर बोलतो कडे त्यांना सांगा आता पैसे द्या आणि पहिले दात लावतो पैसे दे मग तुझ्याकडे नाही हो ते आजच ते ते घेऊन जायचं मग करून सोडली अमिताभ बच्चन हिरो त्यांना पण बोलवणार यांना बोलवणार त्यांना बोलवतेत ना ते पैसे जाते रे मग पाना खाऊन दात केले शेंगदाणे लाडू हो शेंगदाण्याचे लाडू आणले ते बघल्याबरोबर खूप जाते फुसके शेंगदाणे लाडू शेंगदाण्याचे लाडू दात बघण्यानंतर हिरोईन मध्ये रे दुकान फोन लावले पैसे निघलो दात पडलो पुष्टिक दाताचा माणूस बोलतो पुष्टिक शेंगदाणे पुष्टिक असते पुष्टिक दाता तो माणूस हिरो
नरम जाऊ दे. भाकरी नरम झाली खावा काय गडबड करू नको. गडबड होतं का? खावतो आता खाया नाही जा गाडी खावतो तुझ्या उरिया बरोबर जेवता असा आता जेवायलाच नको एवढी नको. बघा एवढी येतो जीव हैराण झाला. तापत ठेवतो तही राहावं भाई दूध टोपात दुधाचं टाकायचं नाही कोणी ते बुद्ध येईल तुमचा फ्रीजात करायला फ्रीजर ठेवलं बरोबर आहे बघा होईल खराब जाव ह्या काढल्या ढोल त्याचा ह्या काढूया तूप काढूया गो नुसता दुधाचा तूप अगं ढोळू आहे माझ्या आवश्यक भॉन केलं दोघां का बोलवूया अशी नुसत्या दुधाची तुपा दोघं का बोलवूया? दोघां का बोलवूया मग तिला जाताना घेऊन येते गाडी करून एक किती या, एक नाही नाही ताटा घेतात जेव आणि आता काय करतं त्याला आणि काय का कौता कशी कवटा नाही लाजच काढलं मी मेहनत केलं काजू करून टाकू ना काय का अगे नाही गे आता बघा आता हे भात बरोबर आणि थंड झाले ना ते कौल मारतील त्याच्या बोलले त्यात चॉकलेट भरते यामध्येच पाव नाच होता कोण बघता डोक्यात पाव म्हटलं म्हणले ते कौता पाव ते पाव मैद्याचा आला बघा ही माझं पेचलो पाव रातभर जागेला नाही ते पाव खा ते ह्या ताट ढुलीचं माझा येऊन हिरवं नाही तो. सकाळी 9:30 उठता मस्तपैकी हो बबला दुपारी 4 उठताला बाबल्याचं बाबूला गमवती तेव्हा आता आता तारा उठतात 1 2 3 परत देवा मस्तपैकी उठताला मस्तपैकी खाताना मोदी त्याचं बापू जागो मी 3 काटा होता आणि त्याचो का ना हे बापा येतो आधी मोदी नाही नसतात ना नवीन कोण येतो अरे तळू गावाचा सगळा ऐकतो म्हणजे होल मारू होय हो ऐकणार ना जशी कोणी झाली ना काय झालं काय मला ऐकलंच ना आता काय हो पण तसेच उठ म्हटलं उठायला बस म्हटलं बस 2 वर्ष झाली त्या बाहेर गेलीच ना तर उठली हो 2 वर्ष झाली ना होय तर त्याच्यात काय घालता मला सोडून जायचा ना तुझी पोरा ती सांभाळ येत हो मला हवा म्हणतो कोणी काहीतरी सांगा नको मग सगळं सोडून देतो हो पुन्हाच काय घेतलं सगळ्यांची वाजून सगळ्यांची बालमाता गेली का नको आता सोडून घ्या. ते एकटा हो घेतो सगळ्यात होय का